शेवया पायस आवडतो म्हण आई शेवया पायस पण दांडीला कश्मीर मात्र टाइम झाला मास्तर. अरे वा तुझी आई मरे बरीच काळजी घेत रे माझ्याबद्दल. काळजी घे दुबईवरची पोलीस इथे गेली. पान जाऊन घ्यायचं कमी येतो म्हणे. सॉलिड बरे टेस्टी बरे सुपर. हा थांबू द्या टीचर. दीद रे पाप्या थांब. कित्या वगीत गडबड करत पाप्या थांब की भांगरात तो. तांबू बांगरात मी बाबा न्याकवरतो तांबू तो. मेंटला हो तांबू वेळ पाय साडू पेपर ठीक आहे. पेपर ठीक आहे हो मरे तसंच होऊन मला तुझ्या बाप्पा एक तांबू दे. आणि बळे तालीम मारू पहिली टाइम नव्हता बेगी हो. टीचर पप्पा तांबू देणार हा नादाल बापू दसरातच कोण घेवत. दोतरात पण घेऊ ना बोतरात पण घेऊया तू बेगी हो मात्र त्या 5 किलो अटका मेल बरं शिलो.